हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 32, कंबर 26, उंची 12.5, बाही 3 इंच, दंडघेर 13 इंच, गळा पुढचा 6 आणि मागचा 7 इंच या मापाचा प्रिन्सेस कट कटोरी ब्लाउज कसा कटिंग करायचा हे पाहूयात। या ठिकाणी सर्वप्रथम आपण उंची जी आहे ती घेऊयात। उंची आहे 12.5 इंच, तर त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच एक्स्ट्रा। 12.5 प्लस 1.5 इंच म्हणजे 14 इंच। 14 इंचावरती आपल्याला या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं इथे। त्यानंतर फोल्ड करायची आहे। ती फोल्ड आपण 32 छातीवरून घेणार आहोत। छाती 32 असेल तर या ठिकाणी आपण 32 चे 1/4 करतो, म्हणजे 8 इंच, आणि एक्स्ट्रा शिवण्यासाठी म्हणून आपल्याला हवा आहे 1.5 इंच, म्हणजे 8.5-9 इंचाची आपल्याला या ठिकाणी घडी करायची आहे। अशा प्रकारे तर या ठिकाणी आपण गळ्याच्या साईडने 2.5 इंच सोडून घेऊयात। तिथून पुढे शोल्डर घेऊयात 3.25 इंच। आर्म होल साठी 6 इंचाचा या ठिकाणी आपण बॉक्स टाकून घेऊयात, आणि इथे गळा फ्रंट साईडचा 6 इंच, इथे एक बॉक्स टाकून घेऊयात अशा प्रकारे। यानंतर आपण बॅक साईड साठी वळण देणार आहोत। या ठिकाणी 3 इंचावरती एक मार्किंग करायचे आणि 1.5 इंचावरती या ठिकाणी आपण वळण देऊन घेऊयात। आता हे भाग आपण कट करून घेऊ। बॅक साईडचा गळा घेऊयात आपण। 7 इंच आहे, तो आपल्याला 7.5 इंच घ्यायचा आहे, आणि या ठिकाणी गळ्याला आकार देऊन घेऊयात, तो कट करून घेऊ। ही झाली बॅक साईड। आता यावरूनच आपण फ्रंट साईड कट करणार आहोत। त्यासाठी आपण सुरुवातीला या ठिकाणी व्यवस्थित एकावर एक ठेवून घेणार आहोत, आणि बाहेरच्या बाजूने आउटलाईन करून घेऊयात। ठिकाणी उंचीची पण आउटलाईन करून घेऊयात। आता घडी घेताना या ठिकाणी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे अशा प्रकारे। यानंतर गळ्याची साईड कमी करून घेऊयात। गळा आहे 6 इंच, तर आपल्याला 6 इंचावरच इथे वळण द्यायचं आहे अशा प्रकारे। आता आपण प्रिन्सेस कट चे टक्स काढून घेऊयात। या ठिकाणी बघा, ह्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे। गळ्यापासून ते खालची पूर्ण उंची जी आहे तिथून निम्मा भाग 7.5 च्या निम्मा म्हणजे 4.25 इंच। त्यानंतर इथून 4 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे। इथे साधारणतः 4.25 इंच अंतर असेल। या पॉईंट पासून आता आपल्याला वळण द्यायचे आहे। खाली देखील आपण 4.25 इंचावरती इथे मार्किंग करून घेऊयात। अगोदर हा भाग कट करून घेऊयात सर्व। इथे आता आपण टक्ससाठी मार्किंग करून घेऊयात। हा जो पॉईंट आपण घेतला, या पॉईंट पासून आपण 1 इंचावरती
म्हणजे त्याच्या दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंचावरती पॉईंट घेऊयात आणि ते दोन्हीही पॉईंट आपण या ठिकाणी अशा प्रकारे जोडून घेऊयात। आता हे पॉईंट सरळ पुढे या कॉर्नरमध्ये घ्यायचे अशा प्रकारे। आता हे कट करून घेऊयात आपण। अतिशय सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाउज कसा कटिंग करायचा याचा डेमो आपण पेपरवरती पाहिला आहे। आता आपण हे भाग बघूयात, बॅक साईड आणि हे प्रिन्सेस कट। या ठिकाणी आपण 2 पीसचा प्रिन्सेस कट कटोरी कट केलेला आहे, त्याच्यामुळे खाली क्रॉस पट्टी येणार नाही।